Hello friends and welcome once again. आपण बघतो टॉपिक लॉज ऑफ मोशन. ओके, सो लेट्स स्टार्ट विथ द डिस्कशन ऑफ लॉज ऑफ मोशन. आपण कालपर्यंत लॉज ऑफ मोशन मधल्या काही कन्सेप्ट बघितल्या होत्या. आज थोडंसं आपण त्याच्या पुढे जाऊया. ठीक आहे, आपण न्यूटन्सचे लॉज बघितले आणि त्याच्या डिपेंड बऱ्याचशा कन्सेप्ट, मग फोर्सची एक महत्त्वाची कन्सेप्ट आपण लास्ट लेक्चरपर्यंत बघत होतो. त्याच्या रिलेटेड आपण काही वर्क एनर्जी थेरम बघितला, लिनियर मोमेंटम कॉन्झर्वेशन बघितलं. ओके, आज आपण त्याच्या पुढची कन्सेप्ट बघूया. सो द कन्सेप्ट इज व्हॉट? कन्सेप्ट इज कोलिजन्स. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल सी व्हॉट इज मीन बाय कोलिजन. ओके, आता हे कोलिजन होतं म्हणजे काय होतं, तर दोन बॉडीज एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात. ओके, इफ टू बॉडीज आर टू बी इन कॉन्टॅक्ट, ओके, देन वी कॅन से दॅट दिस इज द टाइप ऑफ कोलिजन. जस्ट जेव्हा दोन बॉडीज एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात तेव्हा आपण त्याला काय म्हणतो? कोलिजन म्हणतो. मग इथं पहिल्यांदा आपण हेड ऑन कोलिजन असा एक पार्ट आहे तो बघूया आणि त्याचे टाइप्स बघूया, कोलिजनचे टाइप्स. ओके, आता थोडंसं याच्यामध्ये आज आपण थेरॉटिकल आणि काही मॅथमॅटिकल एक्सप्रेशन्स आपल्याला बघायचे आहेत, तर ती थोडीशी आजच्या लेक्चरमध्ये बघूया. त्यामुळे पहिल्यापासून शेवटपर्यंत मी जे काय बोलतोय ते व्यवस्थित लक्षात ठेवा, किंवा मी प्रॅक्टिकली जे सांगायचा प्रयत्न करतोय ते व्यवस्थित समजून घ्या. डेफिनेटली यू विल गेट द एक्झॅक्टली मिनिंग ऑफ द कोलिजन्स. ओके, सो व्हेन टू बॉडीज आर इन कॉन्टॅक्ट देन वी कॅन से दॅट दे आर कोलाइड्स इच अदर और दे आर कोलाइडिंग इच अदर. बरोबर ना? म्हणजे सपोज इफ टू बॉडीज आर देअर, इफ वी कन्सिडर द टू पेन, लेट्स कन्सिडर. ओके, so we can say that when these two panes of masses m1 and m2 or initial velocities, final velocities etc. आत्ता जेव्हा या केसमध्ये, या पोझिशनमध्ये जेव्हा हे दोन पेन आहेत तेव्हा याला म्हणायचं बिफोर कोलिजन. ओके, जेव्हा दोघं एकमेकांच्या वरती येऊन कोलाइड होतील तेव्हा याला इन द स्टेट ऑफ कोलिजन असं म्हणायचं. आणि जेव्हा हे कोलिजन झाल्यानंतर मग अशा बाजूला जातील किंवा काहीतरी या साईडला जातील, वॉट एव्हर काय होईल ते आफ्टर कोलिजन म्हणायचं. ओके, सो बिफोर कोलिजन, देन ड्युरिंग कोलिजन अँड देन आफ्टर कोलिजन असं म्हणूया ना. तीन केसेस आपण कन्सिडर करूया. एक बिफोर कोलिजन, हेड ऑन कोलिजनमध्ये बिफोर कोलिजन, एक कोलिजन झालेला आहे म्हणजेच ड्युरिंग कोलिजन, आणि एक कोलिजन झाल्यानंतरची प्रोसेस म्हणजे आफ्टर कोलिजन. सो अशा 3 स्टेट्स कोलिजनमध्ये पहिल्यांदा डिफाईन होतात. ओके, आता कोलिजनमध्ये 2 टाईप्सचे मेन कोलिजन्स आहेत. एक इलास्टिक कोलिजन आणि एक इनइलास्टिक कोलिजन. नावातच आहे बघा, इलास्टिक कोलिजन म्हणजे आपण इलास्टिक कोलिजनला असं म्हणूया की दोन बॉल्स घेऊया आपण, ते इलास्टिक आहेत असं आपण म्हणूया. रबरी बॉल असतात ना, आपण क्रिकेटमध्ये खेळतो बघा, रबरचा बॉल असतो. सो जर दोन बॉल एकमेकांच्यावरती जर कोलाइड झाले तर ते सेपरेट होतात कोलिजन झाल्यानंतर. ते काही स्टक होत नाहीत, असे चिकटून राहत नाहीत किंवा एकत्र मर्ज होतात का, तर होत नाही. सिम्पल अगदी प्रॅक्टिकली लँग्वेजमध्ये आपण समजून घेऊया की जर दोन बॉडीज अशा कोलाइड झाल्या आणि जर त्या सेपरेट झाल्या तर त्याला इलास्टिक म्हणायचं. सिम्पल. आणि जर दोन बॉडीज अशा एकत्र येऊन स्टक झाल्या किंवा मर्ज झाल्या तर त्याला इनइलास्टिक कोलिजन असं म्हणायचं. लक्षात येते का बघा? किंवा दोन बॉडीज अशा समजा एकत्र आल्या तर दोन्ही बॉडीज अशा स्टक होऊन चिकटून इकडं निघून गेल्या सेम व्हेलॉसिटीने, तर त्याला इनइलास्टिक कोलिजन म्हणायचं. पण जेव्हा दोन बॉडीज असे एकत्र येतील आणि त्या सेपरेट होतील तेव्हा त्याला इलास्टिक कोलिजन असं म्हणायचं. ॲक्च्युअल इलास्टिक कोलिजन प्रेझेंट नाही, किंवा आपण प्रॅक्टिकली म्हणतो ना, काही गोष्टी आपण जस्ट कन्सिडर करतो, तसं आहे की इलास्टिक कोलिजन इज नॉट एक्झॅक्टली अवेलेबल और वी कॅन से दॅट इन प्रॅक्टिस इन डेली लाईफ, बट वी कॅन कन्सिडर द इलास्टिक कोलिजन. लक्षात आलं? सो इलास्टिक कोलिजनमध्ये बॉडीज सेपरेट होतात आणि इनइलास्टिक कोलिजनमध्ये बॉडीज एकत्र राहतात, स्टक होऊन एकत्र निघून जातात किंवा मर्ज होतात असं आपण म्हणूया. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये एक एक्झाम्पल असं दिलेलं आहे बघा, एक लंप ऑफ मड म्हणजे एखादा समजा चिखलाचा गोळा आहे, तो जर आपण एखाद्या भिंतीवरती असा टाकला तर तो चिखलाचा गोळा त्या भिंतीवरती जाऊन असा स्टक होतो ना. म्हणजे भिंतीची व्हेलॉसिटी काय आहे? 0 आहे. तो जाऊन स्टक झाला म्हणजे दोघांची व्हेलॉसिटी सेम झाली ना, रेस्ट झाला तो भिंतीबरोबर, म्हणजे हे इनइलास्टिक कोलिजन आहे बघा. ते जर आपण एखादा बॉल त्याच्यावरती टाकला आणि तो जर बॉल माघारी निघून आला तर त्याला कुठलं कोलिजन म्हणूया आपण? इलास्टिक कोलिजन म्हणूया. लक्षात येते? सो इलास्टिक कोलिजनमध्ये काय होतं, आता टेक्निकल लँग्वेजमध्ये सांगूया की इलास्टिक कोलिजनमध्ये लिनियर मोमेंटम ॲज वेल ॲज कायनेटिक एनर्जी इज कॉन्स्टंट. काय म्हटलं मी? इलास्टिक कोलिजनमध्ये काय होतं, दोन बॉल्स टाकल्यानंतर सेपरेट होतात, याचा अर्थ
कायनेटिक एनर्जी आणि लिनियर मोमेंटम हे दोन्हीही कॉन्झर्व्ड होतात, म्हणजे कॉन्स्टंट राहतात. पण हे जर इनइलास्टिक कोलिजनमध्ये बघितलं तर फक्त लिनियर मोमेंटम कॉन्झर्व्ड राहतं, अदरवाईज कायनेटिक एनर्जी कॉन्झर्व्ड कॉन्स्टंट राहत नाही, कायनेटिक एनर्जी बदलते. लक्षात येते? म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा, कायनेटिक एनर्जी लॉस होते असं आपण म्हणूया. मग कायनेटिक एनर्जी जर लॉस झाली तर जी काही इनिशियल कायनेटिक एनर्जी आहे तीच फायनल राहील का? तर नाही, साहजिकच इनिशियल आणि फायनलमध्ये फरक पडणार आहे. मग जनरल इनइलास्टिक कोलिजनसाठी आपली कायनेटिक एनर्जी जास्त असते आणि कोलिजन झाल्यानंतर एनर्जी लॉस झाली म्हणजे जी काही फायनल कायनेटिक एनर्जी मिळेल ती इनिशियलपेक्षा साहजिकच कमी मिळते. बरोबर? ॲज वेल ॲज आपण हे जर एक्झाम्पल एखाद्या एक्सप्लोजनसाठी घेतलं, समजा एक्सप्लोजनमध्ये म्हटलं तर समजा 2 बॉम्ब एकमेकांच्यावरती कोलाइड झाले तर काय होणार आहे? एक एक्सप्लोजन होणार आहे. सो दॅट इज इनइलास्टिक कोलिजन. ओके, ते इलास्टिक कोलिजन म्हणायचं नाही. तर त्याच्यामध्ये काय होईल? कायनेटिक एनर्जी थोडीशी कमी होती बिफोर कोलिजन, पण कोलिजन झाल्यानंतर कायनेटिक एनर्जी वाढली ना, म्हणजे आपण त्या केसमध्ये म्हणू शकतो की इनिशियल कायनेटिक एनर्जी इज लेस दॅन द फायनल कायनेटिक एनर्जी. लक्षात येते का बघा? म्हणजे एक्सप्लोजन टाईपमध्ये. सो कायनेटिक एनर्जी इनपुट ॲज वेल ॲज आउटपुट दोन्हीमध्ये चेंज आला की म्हणायचं इनइलास्टिक कोलिजन. आणि जर दोन्हीमध्ये कायनेटिक एनर्जी सेम राहिली, दोन्हीमध्ये इन द सेन्स बिफोर कोलिजन अँड आफ्टर कोलिजन, इफ द कायनेटिक एनर्जी इज सेम देन वी कॅन से दॅट इट इज अ इलास्टिक कोलिजन. सिंपल मिनिंग लक्षात येते? सो आपल्याला आज इलास्टिक कोलिजन डेफिनेशन बघायची आहे, इनइलास्टिक कोलिजन डेफिनेशन बघायचे आहे. एक कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन असा एक कॉन्स्टंट आहे, तो कॉन्स्टंट बघायचा आहे. मग तो इलास्टिकसाठी कसा काम करेल, इनइलास्टिकसाठी कसा काम करेल, तो एक रेशो आहे व्हेलॉसिटीचा, तो कसा काम करेल हे आपल्याला कन्क्लुजन किंवा स्टडी केस कन्सिडर करून त्याचा अभ्यास करायचा आहे. ओके, सो 1 बाय 1 जाऊया. आपण आज थोड्याशा थेरॉटिकल कन्सेप्ट बघायला मिळणार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण कोलिजनची डेफिनेशन लिहा. सो नंबर ऑफ ऑब्जेक्ट्स कम टुगेदर अँड इंटरॅक्ट, इट इज अ प्रोसेस असं म्हणूया आपण. इट इज द प्रोसेस. कोलिजन होतं म्हणजे काय होतं? एक प्रोसेसच आहे ना. इट इज द प्रोसेस इन विच नंबर ऑफ ऑब्जेक्ट्स, आपण 2 कन्सिडर केले, असे नंबर ऑफ ऑब्जेक्ट्स सुद्धा म्हटले तर चालतात. नंबर ऑफ ऑब्जेक्ट्स कम टुगेदर, एकत्र येतील, कम टुगेदर, नंबर ऑफ ऑब्जेक्ट्स कम टुगेदर अँड इंटरॅक्ट होतील ना, इंटरफेअर करतील. इंटरॅक्ट होतील याचा अर्थ काय? एक्झर्ट्स फोर्स ऑन ईच अदर, एकमेकांच्यावरती काय एक्झर्ट्स करतील? फोर्स एक्झर्ट करतील. सिंपल. सो दिस इज द डेफिनेशन ऑर वी कॅन से दॅट सिंपल द meaning of collision. Now let us consider head on collision. Okay, head on collision म्हणजे एकाच डायरेक्शनला आपण 2 बॉडीज चालल्यात असं म्हणूया. सो त्याच्यामध्ये पहिली केस बघा, बिफोर कोलिजन. ओके, in the head on collision we will see the before collision. So let us consider 2 bodies like m1, पहिल्या बॉडीचं मास आहे m1 आणि दुसऱ्या बॉडीचं मास आहे m2. पहिल्या बॉडीची इनिशियल व्हेलॉसिटी आहे u1 बार म्हणतो किंवा दुसऱ्या बॉडीची इनिशियल व्हेलॉसिटी आहे u2 बार. ओके, सो ह्या 2 बॉडीज आता काय होणार आहेत? कोलाइड्स होणार आहेत. मग भले ही बॉडी इकडे चालली असेल, ही त्याच्या मागे जाऊन याच्यावरती कोलाइड होणार आहे असं आपण म्हणूया. असंही असू शकतं, अपोजिट डायरेक्शनला सुद्धा ह्या 2 बॉडीज येऊ शकतात, सेम डायरेक्शन इकडे सुद्धा जाऊ शकतात, तिकडे सुद्धा जाऊ शकतात. आपलं मेन एम काय की ही बॉडी याच्याशी इंटरॅक्ट झाली पाहिजे. इंटरॅक्ट म्हणजे काय झाली पाहिजे? टच झाला पाहिजे त्या बॉडीचा, म्हणजेच त्याला म्हणूया आपण कोलिजन म्हणूया. ओके, नेक्स्ट केस आपण बघूया ड्युरिंग कोलिजन. ओके, जस्ट एक स्टडी केसेस आहेत या डायग्राम्स मी तुम्हाला डिफाईन करतो. ड्युरिंग कोलिजनमध्ये जस्ट त्या 2 बॉडीज एकत्र आल्यात असं आपण म्हणूया. ही बॉडी m1 आहे, ही बॉडी m2 आहे. ओके, मग ह्या 2 बॉडीज एकत्र आल्या तर काय करतील? एकमेकांच्यावरती फोर्स एक्झर्ट करतील. हा F21 म्हणूया, हा F12 म्हणूया. इकडला फोर्स 2 न 1 वरती, इकडला फोर्स 1 न 2 वरती ॲक्ट केलेला आहे. सो दिस इज द हेड ऑन कोलिजन टाईप ड्युरिंग कोलिजन. लक्षात आलं का बघा? अँड देन विल सी द हेड ऑन कोलिजन दॅट इज आफ्टर कोलिजन. आफ्टर कोलिजनमध्ये रिव्हर्समध्ये त्या बॉडीज काय होतील? आफ्टर collision. So for after collision we can consider this is m2, this is m1, so this is v1 and this is v2.
बघा V1 V2 सांगितलं ना. यूचा अर्थ कशा सांगितलं, बिफोर कोलिजनसाठीची व्हेलॉसिटी आहे ती वापरली ॲज अ यू म्हणून, आणि त्याच्यानंतर आफ्टर कोलिजन झाल्यानंतर जी काही व्हेलॉसिटी वापरली आपण व्ही वापरली. आपण इनिशियल व्हेलॉसिटी यू आणि फायनल व्हेलॉसिटी व्ही वापरतो ना, अगदी त्याच पद्धतीने इथे इनिशियल व्हेलॉसिटी याचा अर्थ बिफोर कोलिजनची जी काही व्हेलॉसिटी असेल ती यू आणि आफ्टर कोलिजनची जी काही व्हेलॉसिटी असेल ती व्ही आपण इथं यूज केली. लक्षात आलं का बघा. सो दीज आर द मेन और जस्ट बेसिक ऑफ द collision, we can say that. Okay, then we will write the types of collision. Types of collisions. Okay, first we will write elastic collision. Okay, ज्याच्यामध्ये काय होणार आहे, कायनेटिक एनर्जी आणि लिनियर मोमेंटम दोन्ही गोष्टी कशा असणार आहेत, कॉन्स्टंट असणार आहे. सो इट इज अ collision between two bodies in which kinetic energy of the entire system is conserved. It is the collision in which, simple language मध्ये लिहा बघा, it is the collision in which kinetic energy and linear momentum असं लिहितो मी, म्हणजे सोपं वाटेल, and linear momentum both are conserved, म्हणजेच कॉन्स्टंट. कॉन्झर्वडचा अर्थ काय, कॉन्स्टंट. बघा, इट इज द कोलिजन इन विच बोथ कायनेटिक एनर्जी अँड लिनियर मोमेंटम बोथ आर कॉन्झर्व्ड. सो वी कॅन राईट समेशन ऑफ कायनेटिक एनर्जी इनिशियल, समेशन इन द सेन्स जेवढ्या काही कायनेटिक एनर्जी इनिशियल होत्या तेवढ्याच काय असतील कायनेटिक एनर्जीज फायनल. ओके, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. इट मीन्स whatever the kinetic energy before collision, that will be the similar kinetic energy after collision. आणि अशी जर सिस्टीम असेल किंवा असं जर कोलिजन झालं तर त्याला आपण इलास्टिक कोलिजन म्हणू. याच्यामध्ये आपण म्हणूया की दोन बॉल्स एकत्र येतील, एकमेकांच्यावरती धडकतील आणि पुन्हा निघून जातील. ओके, सो याला आपण म्हणू शकतो इलास्टिक कोलिजन. ओके, सो प्रॅक्टिकली इट इज नॉट अवेलेबल और इट इज नॉट टू बी कन्सिडर्ड. प्रॅक्टिकली हे नाही आहे, but it is just theoretically considered that there is a elastic collision between two bodies. लक्षात आलं का. चला इथपर्यंत लिहून घ्या सगळं. आपण आता inelastic collision टाइप बघूया. ओके, नेक्स्ट वी विल डिफाइन inelastic collision. ओके, सेकंड टाइप इज व्हाट, inelastic collision. सेकंड टाइप inelastic collision. ओके, so it is the collision in which linear momentum is conserved. Linear momentum काय होणार आहे, कॉन्झर्व्ड होणार आहे, पण कायनेटिक एनर्जी मात्र काय होणार आहे, but there is loss of kinetic energy during collision. लक्षात येते का बघा. सो इट इज द collision in which the linear momentum may be constant, conserved, but there is a loss of kinetic energy. कायनेटिक एनर्जीचा काय होणार आहे त्या ठिकाणी, लॉस होणार आहे. मग कायनेटिक एनर्जीचा जर लॉस झाला तर आपण समेशन ऑफ कायनेटिक एनर्जी इनिशियल इज नॉट इक्वल टू समेशन ऑफ कायनेटिक एनर्जी फायनल असं लिहू शकतो. That is okay, or for it is we can also write kinetic energy final. ओके, काही वेळेला असं होतं बघा, कायनेटिक एनर्जी लॉस झाली म्हणजे फायनलची कायनेटिक एनर्जी कमी झाली कोणापेक्षा, कायनेटिक एनर्जी इनिशियल, असंही होतं ना. किंवा फॉर एक्सप्लोजन, एक्सप्लोजनमध्ये काय होऊ शकतं, एक्सप्लोजनमध्ये इनिशियलपेक्षा कायनेटिक एनर्जी जास्त असते एक्सप्लोजन झाल्यानंतर. इट मीन्स व्हॉट, वी कॅन राईट कायनेटिक एनर्जी फायनल विच इज ग्रेटर दॅन कायनेटिक एनर्जी इनिशियल. दिस फॉर इनइलास्टिक कोलिजन जनरल आपण असं लिहू शकतो इलास्टिक कोलिजनसाठी की फायनल कायनेटिक एनर्जी ही इनिशियलपेक्षा कमी आहे, कारण इनिशियल दिली आणि तिथं काय झाला, लॉस झाला. आता लॉस होतो म्हणजे काय होतं, कायनेटिक एनर्जी लॉस कशी होते बघा. म्हणजे फॉर एक्झाम्पल असं म्हणूया की ती एका कुठल्या तर एनर्जीच्या फॉर्ममध्ये बाहेर पडणार. म्हणजे समजा आपण जर
दोन बॉडी जर एकमेकांच्यावरती अशा कोलाइड केल्या, ॲक्सिडेंट जसा होतं बघा दोन कारमध्ये, तर आपल्याला मोठा आवाज ऐकायला मिळतो किंवा त्याच्यामधून हीट बाहेर पडते. तर तो जो काही साऊंड असेल किंवा ती जी काही हीट असेल किंवा इंटरनल काहीतरी हीट तिथं कॉम्बिस्ट झाली असं म्हणूया किंवा इंटरनल हीट तिथून बाहेर पडली असं म्हणूया, तर ही जी सगळी हीट किंवा हे साऊंड हे सगळे फॉर्म्स आहेत हे एक प्रकारच्या एनर्जीचे फॉर्म्स आहेत. सो याच्यामधनं कायनेटिक एनर्जी काय होते, लॉस होते. म्हणून जी काही फायनलला कायनेटिक एनर्जी मिळणार आहे ती कशी असणार आहे, साहजिकच कमी असणार आहे कोणापेक्षा, इनिशियलपेक्षा. आणि एक्सप्लोजनमध्ये काय होतं, जनरली इनिशियल एनर्जी जेवढी दिली जाते, एक्सप्लोजन होतं म्हणजे कायनेटिक एनर्जी जास्त बाहेर पडते असं होतं बघा एक्सप्लोजनमध्ये. तेव्हा आपण लिहू शकतो की कायनेटिक एनर्जी फायनल ग्रेटर दॅन द कायनेटिक एनर्जी इनिशियल. सो दिस इज द टाइप ऑफ द इनइलास्टिक कोलिजन और द बेसिक डेफिनेशन ऑफ द इनइलास्टिक कोलिजन. ओके, नेक्स्ट परफेक्ट इनइलास्टिक कोलिजन सुद्धा डिफाईन केलं जातं. थर्ड टाइप म्हणूया आपण परफेक्ट इनइलास्टिक कोलिजन. perfect inelastic collision. So collision in which the colliding bodies the collision in which colliding bodies stick together after collision. स्टिक टुगेदर, एकमेकांना चिकटून बसतील ना, मी ते मडचं एक्झाम्पल सांगितलं. स्टिक टुगेदर आफ्टर कोलिजन अँड मूव विथ सेम velocity is called as perfect इलास्टिक कोलिजन. ओके, सेम व्हेलॉसिटीलाच कॉमन व्हेलॉसिटी सुद्धा म्हटलं जातं. कॉमन व्हेलॉसिटी म्हणजे जेव्हा आपण स्टिक करतो वॉलवरती तर वॉलची व्हेलॉसिटी काय आहे, 0 आहे, तेवढीच व्हेलॉसिटी त्याची होती, बरोबर ना. किंवा हे जर आपण ही जर वॉल मुव्हिंग असेल तर त्या मुव्हिंग वॉलबरोबर त्याची व्हेलॉसिटी येणार, कॉमन व्हेलॉसिटी म्हणू शकतो. सो वी कॅन से दॅट इट इज द परफेक्ट कोलिजन. सो वी कॅन राईट द एक्झाम्पल. lump of mud thrown on आपण एक चिखलाचा गोळा जर असा भिंतीवरती फेकला, thrown on a wall stuck to wall due to loss of kinetic energy. It means in this collision, in this type, there is maximum loss of kinetic energy. म्हणजे अशा टाईपच्या कोलिजनमध्ये कायनेटिक एनर्जीचा मॅक्सिमम लॉस होतो. मग ती एनर्जी कुठल्या ना कुठल्या तर फॉर्ममध्ये तिथं बाहेर पडते, लॉस होतो. सो परफेक्ट हे दोघंही सेमच आहेत, फक्त परफेक्ट सांगितलेलं आहे की परफेक्टमध्ये परफेक्ट आफ्टर कोलिजन दोघांची व्हेलॉसिटी सेम असेल आणि याच्यापेक्षा जास्तीत जास्त कायनेटिक एनर्जीचा लॉस कशामध्ये झालेला असेल, या परफेक्ट इनइलास्टिक कोलिजनमध्ये झालेला असेल. सो दिस इज द एक्झाम्पल और वी कॅन से दॅट मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी इज टू बी लॉसेस इन द परफेक्ट इनइलास्टिक कोलिजन अँड दिस इज नथिंग बट द इनइलास्टिक कोलिजन. आणि याच्या आधी आपण बघितला तो इलास्टिक कोलिजन. लक्षात आले का बघा, जस्ट दीज आर द टाइप्स ऑफ द कोलिजन. आता आपल्याला एक फॅक्टर बघायचा आहे आणि तो फॅक्टर थोडासा प्रत्येक इलास्टिक आणि इनइलास्टिकसाठी कसा डिफाईन होतोय याचा स्टडी करायचा. राईट डाऊन दिस. नेक्स्ट, कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन. पुढचा एक पॉइंट आहे कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन. कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन ज्याला की स्मॉल ई म्हटलेला आहे, स्मॉल ई, कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन. सोपं आहे. आधी एक रेशो बघूया आणि हा रेशो पुन्हा
इलास्टिक कोलिजनसाठी काय असेल आणि इनइलास्टिक कोलिजनसाठी कसं असेल याची आपण स्टडी केस इकडे डिफाईन करू. ठीक आहे. सो पहिल्यांदा हा रेशो काय आहे बघा. आता बघा दोन बॉडीज आहेत. हेड ऑन कोलिजन कन्सिडर करूया मगाशी होतं तसं. पहिली बॉडी आहे M1, दुसरी बॉडी आहे M2. इनिशियल व्हेलॉसिटी याची असते U1, याची असते U2. इथपर्यंत माहिती आहे सगळ्यांना. कोलिजन झालं की याची व्हेलॉसिटी होते V1 आणि याची व्हेलॉसिटी होते V2. म्हणजे U1 आणि U2 ह्या इनिशियल व्हेलॉसिटीज आहेत बिफोर कोलिजन थोडक्यात, आणि V1 आणि V2 ह्या कसल्या व्हेलॉसिटीज आहेत, फायनल व्हेलॉसिटीज आहेत. ओके. तर मला सांगा बिफोर कोलिजनचा याचा अर्थ कोलिजन होण्याच्या आधी केस कशी असेल, अप्रोच असेल. अप्रोच म्हणजे दोन बॉडीज एकमेकांच्याकडे अप्रोच करणार आहेत ना, म्हणून त्याला काय म्हणलं, बिफोर कोलिजन. सो बिफोर कोलिजनला रिलेटिव्ह व्हेलॉसिटी काय असेल सांगा. रिलेटिव्ह व्हेलॉसिटी म्हणजे काय लिहितो आपण, दोन व्हेलॉसिटी मधला डिफरन्स लिहितो. दोन व्हेलॉसिटी मधला डिफरन्स, बरोबर. तर दोन व्हेलॉसिटीज U1 आणि U2 लिहिलेले आहेत, तर दोघांमधला डिफरन्स आपण असा लिहू शकतो U2 मायनस U1. चालेल. सो दिस इज द रिलेटिव्ह व्हेलॉसिटी, पण कसली, अप्रोच कंडिशनची. अप्रोच इन द सेन्स बिफोर कोलिजनची कंडिशन आहे. ओके. सो याला काय म्हणायचं, VA म्हणायचं. UA म्हणायचं. and it is what, U2 minus U1. What is this UA? U is for initial or before collision and A is for approach. So there is a difference between two velocities. U2 आणि U1 मधला काय घेतला आपण, डिफरन्स घेतला. तसंच आफ्टर कोलिजन सांगा मग कसं होईल. आफ्टर कोलिजन दोन बॉडीज कोलिजन झालेला आहे. कोलिजन झाल्यानंतर आपण आफ्टर अप्रोचच्या ऐवजी काय म्हणूया, सेपरेशन. बरोबर. अप्रोच आणि सेपरेट, सो सेपरेशन. सो रिलेटिव्ह व्हेलॉसिटी कशी असेल सांगा. रिलेटिव्ह व्हेलॉसिटी, सेपरेशनची रिलेटिव्ह व्हेलॉसिटी काय असेल, V2 मायनस V1 असेल. का तर V2 आणि V1 काय फायनल आहेत ना. सो ह्याला आपण VS असं नाव देऊया. सो VS काय असेल, V2 मायनस VN. बघा इक्वेशन 1 इक्वेशन 2. चालेल का. बघा काय मी सांगितलं आणि काय लिहिलं समजतंय का. आपल्याला हा रेशो डिफाईन करायचा आहे, कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन. हा रेशो डिफाईन करण्यासाठी आपण दोन केसेस सांगितल्या हेड ऑन कोलिजनच्या. एक बिफोर कोलिजन सांगितली आणि एक आफ्टर कोलिजन सांगितली. सिंपल. बिफोर कोलिजन म्हटलं की व्हेलॉसिटीज आठवायच्या U1 U2 आणि दोघांमधला डिफरन्स कोण, U2 मायनस U1 घ्यायचा. सिंपल. जनरल आपण U2 मायनस U1 घेतो ना, ही व्हेलॉसिटी जास्त आहे, ही व्हेलॉसिटी कमी आहे, असा घेतो ना डिफरन्स. त्याच्यानंतर सेम आफ्टर कोलिजनचा डिफरन्स घ्यायचा. मग डिफरन्स आहे म्हणून त्याला रिलेटिव्ह व्हेलॉसिटी म्हटलं ना. आणि याचं नोटेशन UA का वापरलं, U फॉर बिफोर कोलिजन अँड A फॉर अप्रोच. बिफोर कोलिजनला अप्रोच म्हटलं जातं आणि आफ्टर कोलिजनची व्हेलॉसिटी काय असते, V असते. आणि S फॉर व्हॉट, सेपरेशन. आफ्टर कोलिजन सेपरेशन होणार आहे ना असं म्हणतो आपण. सो V2 मायनस V1 घेतले. दोन इक्वेशन्स मिळाले का बघा. आता ह्या दोन व्हेलॉसिटीचा रेशो म्हणजे कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन. मग रेशो घेताना आपण कसा घेतो, जी शेवटची व्हेलॉसिटी आहे ती नंतरची आउटपुट म्हणूया, आउटपुट आफ्टर कोलिजन, दिस वन डिवायडेड बाय दिस वन. फक्त एक फरक आहे याच्यामध्ये. काय रेशो आहे बघा. सो दिस रेशो इज नथिंग बट E इज इक्वल टू निगेटिव्ह ऑफ VS टू द UA. VS म्हणजे आफ्टर कोलिजनचं रिलेटिव्ह व्हेलॉसिटी आहे का बघा, ज्याला की रिलेटिव्ह व्हेलॉसिटी ऑफ सेपरेशन म्हणायचं आणि याला म्हणायचं रिलेटिव्ह व्हेलॉसिटी ऑफ अप्रोच म्हणायचं. सो E इज इक्वल टू काय लिहिलं आपण, मायनस VS अपॉन UA. सो दिस इज द रेशो. आता हाच रेशो मग लिहिताना कसा लिहायचा सांगा. समजलं, लक्षात कसा ठेवायचं, त्यासाठी मी ह्या दोन कंडिशन्स आधी व्यवस्थित डिफाईन केल्या. सो रेशो असा लिहू शकतो, इट इज द रेशो ऑफ निगेटिव्ह, इट इज द रेशो ऑफ निगेटिव्ह ऑफ रिलेटिव्ह व्हेलॉसिटी ऑफ सेपरेशन, रिलेटिव्ह व्हेलॉसिटी ऑफ सेपरेशन टू द, सगळ्यांना दिसतंय का बघा व्यवस्थित, रिलेटिव्ह व्हेलॉसिटी ऑफ अप्रोच. चालेल का. द रेशो ऑफ रिलेटिव्ह व्हेलॉसिटी ऑफ सेपरेशन टू द रिलेटिव्ह व्हेलॉसिटी ऑफ
अप्रोच इन द कोलिजन, म्हणजे बिफोर कोलिजन, आफ्टर कोलिजन. सो आफ्टर कोलिजनचा आणि बिफोर कोलिजनचा निगेटिव्ह रेशो. देअरफॉर E इज इक्वल टू मायनस VS अपॉन VA. सो वी कॅन राईट, आता VS किती आहे, V2 मायनस V1 आणि अपॉन UA किती आहे, सॉरी इथं UA ना, UA किती आहे, U2 मायनस U1. सो दिस इज द ॲक्च्युअल रेशो. और ऑल्सो वी कॅन राईट, हे जर आपण प्लस केलं तर काय होणार आहे, सो V1 मायनस V2 होणार आहे. बघा इथं फरक पडेल आणि बाकी खालचं सेमच ठेवूया. सो दिस इज वॉट द रेशो. दोन्ही व्हेलॉसिटीज आहेत त्यामुळे याला कुठल्याही प्रकारचं युनिट असणार नाही. सो वी कॅन डिफाईन द रेशो दॅट इज कोइफिशियंट ऑफ द रेस्टिट्यूशन. समजलं का? बघा आता हा जो रेशो आहे, हा रेशो एकदा आपल्याला इलास्टिक कोलिजनसाठी सांगावं लागेल आणि एकदा इनइलास्टिक कोलिजनसाठी सांगावं लागेल. प्रॅक्टिकली समजतंय का? बघा इलास्टिक कोलिजन म्हटलं की काय घ्यायचं, कायनेटिक एनर्जी आणि लिनियर मोमेंटम कॉन्स्टंट घ्यायचं, आणि इनइलास्टिक म्हटलं की कायनेटिक एनर्जीचा लॉस घ्यायचा, कॉन्स्टंट घ्यायची नाही. सो ते दोन टाईप्स आपण आता बघूया. चला इथपर्यंत समजला का? बघा हे व्यवस्थित लिहून घ्या सगळ्यांनी. दिस इज नथिंग बट द कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन. ओके, आता बघा हाच कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन, कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन फॉर, आता आपण डेफिनेशन बघितली, कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन फॉर इलास्टिक अँड इनइलास्टिक कोलिजन. इलास्टिकसाठी इन आणि इनइलास्टिकसाठी कसा डिफाईन केला जातो आपण हे बघूया. ठीक आहे, आता आपण हे बघितलं, E इज इक्वल टू काय होतं आपल्याला, V1 मायनस V2 मिळालं ना, अपॉन U2 मायनस U1 होतं आपल्याला. हे मायनस साईन मी ॲडजस्ट केलं, ते ॲक्च्युली V2 मायनस V1 होतं, ते मी V1 मायनस V2 हे आपण डेफिनेशन इथे जस्ट लिहून ठेवली. ही पुढे कुठं तर आपल्याला लागेल. ठीक आहे, सो आता मगाशी जे होतं तेच कन्सिडर करायची, बॉडी M1 कन्सिडर करायची, त्याची इनिशियल व्हेलॉसिटी U1, त्याची नंतर फायनल व्हेलॉसिटी V1. सेम दुसरी बॉडी आहे M2, मास M2 आहे, ज्याची इनिशियल व्हेलॉसिटी U2 असेल, फायनल व्हेलॉसिटी V2 असेल. जे मगाशी होतं तेच कन्सिडर करायचं. ओके, आता केस फर्स्ट जी आहे ती कशासाठी आपण करूया की फॉर इलास्टिक कोलिजन म्हणूया. फॉर इलास्टिक कोलिजन. बघा व्यवस्थित लक्ष द्या, मी जे काय सांगतोय, जे काय बोलतोय ते अर्थ समजतोय का बघा प्रत्येकाला. अगदी जेवढं सोप्या भाषेत सांगता येईल तेवढं मी नक्की सांगायचा प्रयत्न करतोय. ओके, सो आता इलास्टिक कोलिजन म्हटलं की आपण काय म्हटलं होतं की लिनियर मोमेंटम कॉन्झर्व असतं आणि कायनेटिक एनर्जी पण कॉन्झर्व असते. बोथ आर कॉन्झर्व म्हणतो ना. ओके, आणि इनइलास्टिकसाठी कायनेटिक एनर्जी मात्र चेंज होते, व्हेलॉसिटी चेंज होतात. लिनियर मोमेंटम कॉन्स्टंट असतं पण व्हेलॉसिटी चेंज होतात. ओके, म्हणजे थोडक्यात अजून शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो की इलास्टिकसाठी काय सांगायचं, कायनेटिक एनर्जी दोन्ही सेम असतात. कुठल्या कुठल्या, इनिशियल आणि फायनल, म्हणजेच V1 आणि V2 कसे असणार आहेत, सेम असणार आहेत. बरोबर ना, लक्षात येते. थोडक्यात हे आपण मगाशी कोणासाठी लिहिलं होतं, इलास्टिक आणि इनइलास्टिक कोलिजनच्या कंडिशन्स लिहिलेल्या होत्या. कायनेटिक एनर्जी कॉन्स्टंट आणि कायनेटिक एनर्जी नॉट कॉन्स्टंट, अशा दोन केसेस आपण तिथं डिफाईन करायच्या. ठीक आहे, सो फॉर इलास्टिक कोलिजन मी पहिल्यांदा लिहितो की लिनियर मोमेंटम इज कॉन्झर्वड लिहितो. कॉन्झर्वड चालेल का? बघा लिनियर मोमेंटम इज कॉन्झर्वड म्हणजेच काय, M1 U1 प्लस M2 U2 इज इक्वल टू M1 V1 प्लस M2 V2. बघा M1 U1चा अर्थ काय सांगा, M1 U1 इज वॉट, मास इंटू व्हेलॉसिटी. M2 UT इज वॉट, मास इंटू व्हेलॉसिटी, बट इनिशियल बिफोर कोलिजन आणि आफ्टर कोलिजन ना. सो बिफोर कोलिजन जे काय लिनियर मोमेंटम असेल तेवढंच आफ्टर कोलिजन लिनियर मोमेंटम असेल. याला लिनियर कॉन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटम असं म्हणायचं. ठीक आहे, सो हेच मी थोडंसं असं लिहितो. देअरफॉर M1 U1 ही M1ची टर्म इकडे घेतो, सो मायनस M1 V1 इज इक्वल टू M2 V2 ही इकडे घेतो, मायनस M2 U2 घेतो. चालेल का? बघा सो हे फक्त चेंजेस मी अशा पद्धतीनं करतोय. सो देअरफॉर M1 कॉमन काढतो, U1 मायनस V1 इज इक्वल टू M2 कॉमन काढतो, V2 मायनस U2. चालेल का? बघा
सो इथं झालं u1 मायनस v1 आणि इथं झालं v2 मायनस u2. सो वी कॅन राईट इक्वेशन नंबर 1. सपोज हे इक्वेशन 1 कशावरून काढलं आपण, लिनियर मोमेंटम कॉन्झर्व आहे या केसवरून आपण हे लिहिलं. आता ॲज वेल ॲज आपण काय सांगतोय, अल्सो कायनेटिक एनर्जी इज कॉन्झर्वड असं म्हणतोय ना. अल्सो कायनेटिक एनर्जी इज कॉन्झर्वड. मग सेम याच्या पद्धतीनं कायनेटिक एनर्जी कॉन्झर्व लिहायची असेल तर कशी लिहायची, 1/2 मास व्हेलॉसिटीचा स्क्वेअर m1 u1 स्क्वेअर प्लस 1/2 m2 u2 स्क्वेअर इज इक्वल टू 1/2 m1 v1 स्क्वेअर प्लस 1/2 m2 v2 स्क्वेअर. चालेल का बघा. कायनेटिक एनर्जी बिफोर कोलिजन, कायनेटिक एनर्जी आफ्टर कोलिजन आपण काय म्हटलं, सेम आहे असं डिफाईन केलं. ओके. नेक्स्ट हे 1/2 तर सगळीकडलं कॅन्सल होणार आहे. सो राहिलं m1 u1 स्क्वेअर, हे इकडे घेऊया, मायनस m1 v1 स्क्वेअर, हे पलीकडे नेऊया, m2 v2 स्क्वेअर मायनस m2 u2 स्क्वेअर. इथं जसं केलं तशाच पद्धतीनं ते करायचा प्रयत्न करू. m1 कॉमन काढूया. सो m1 कॉमन काढला की काय होणार आहे, u1 स्क्वेअर मायनस v1 स्क्वेअर. इथं m2 कॉमन काढूया, v2 स्क्वेअर मायनस u2 स्क्वेअर होणार आहे. v आणि u मध्ये थोडासा फरक व्यवस्थित काढा. हे a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर आपण असं लिहितो का बघा, a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर, a प्लस b a मायनस b. चालेल. सो त्या पद्धतीनं आपण हे लिहूया, देअरफॉर m1 a प्लस b a मायनस b. चालेल का बघा. इज इक्वल टू, सिमिलरली हे सुद्धा आपण लिहूया, a प्लस b a मायनस b. चालेल. सो आपण दोन इक्वेशन्स तयार केलेले, इक्वेशन 2 म्हणूया. ठीक आहे. आता इक्वेशन 1 आणि 2 काय करूया, डिवाइड करूया बघा. सो लेफ्ट साइड डिवाइड करूया, m1. आता बघा इक्वेशन 2 अपॉन 1 करूया. इक्वेशन 2 म्हणजे याला हे इक्वेशन डिवाइड करूया. सो हे इक्वेशन लिहितो मी आधी इथं, u1 प्लस v1 u1 मायनस v1 अपॉन हे इक्वेशन लिहूया, m1 u1 मायनस v1 इज इक्वल टू, हे लिहूया आहे तसं, m2 v2 प्लस u2 आणि v2 मायनस u2 आणि अपॉन m2 v2 मायनस u2. हे m1 कॅन्सल होईल आणि हे कॅन्सल होईल, m2 कॅन्सल होईल आणि हे कॅन्सल होईल. सो इथं काय राहील, u1 प्लस v1 इज इक्वल टू v2 प्लस u2 राहील बघा. बरोबर आहे का बघा. u1 प्लस v1 इज इक्वल टू u2 प्लस v2. चालेल. सो आता u आणि v काय करूया आपण, एकत्र घेऊया. चालेल का बघा. सो हेच v1 मायनस v2 लिहितो मी, हा v2 इकडे घेतो आणि हा u1 इकडे घेतो. सो u2 मायनस u1 घेतो. बघा हे असं कुठं आलं बघा, याच्यासाठी याच्यासारखं कुठेतरी दिसतंय का बघा. सो हा रेशो आपण फाइंड आउट केला, सॉरी हे रिलेशन आपण फाइंड आउट केलं. ओके. आता जर हे याच्यानंतर खाली लिहा, वी हॅव हे लिहा इज इक्वल टू v1 मायनस v2 आपण u2 मायनस e1. पण हे दोघं जर सेम दिसत आहेत इथं, देअरफॉर ई किती येणार आहे ह्याच्या खाली, देअरफॉर E is equal to 1. It means what? For elastic collision, the coefficient of restitution E is equal to 1. समजलं का. कन्क्लुजन कळलं का बघा. की पहिली केस काय आपण बघितली, फॉर इलास्टिक कोलिजन वी कॅन राईट स्मॉल ई, दॅट इज दिस रेशो कोएफिशिएंट ऑफ रेस्टिट्यूशन इज इक्वल टू 1. का तर ह्या दोन गोष्टी कशा आल्या, सेम आल्या असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे. नेक्स्ट आता याच्यात शॉर्टमध्ये पुढली केस लिहायची, फॉर इनइलास्टिक कोलिजन. आता याच्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाची कंडिशन काय आहे बघा, इनइलास्टिक कोलिजनसाठी आपण काय म्हणतो, इनइलास्टिक कोलिजनमध्ये काय होतं ते आपण स्टक केलेलं बघितलं होतं बघा. तर व्हेलॉसिटी, फायनल व्हेलॉसिटी कशी असते, सेम असते. बरोबर आहे. फायनल व्हेलॉसिटी सेम दोघांची पण. म्हणजेच काय, फॉर इनइलास्टिक कोलिजन v1 इज इक्वल टू v2.
सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो V1 अँड V2 यू कॅन राईट सिमिलर. म्हणजे थोडक्यात काय झालं सांगा इथं, जर V1 इज इक्वल टू V2 असेल तर देअर फोर V1 मायनस V2 इज इक्वल टू 0 अँड देअर फोर E इज इक्वल टू 0 अपॉन U2 minus E1, so it is equal to 0. So coefficient of restitution is 0 for inelastic collision. So समजलं का बघा, डेफिनेशन बघितली आपण पहिल्यांदा. कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन म्हणजे काय, सेपरेशन अप्रोच. सेपरेशन म्हणजे काय आफ्टर कोलिजन, अप्रोच म्हणजे काय बिफोर कोलिजन, आणि फक्त निगेटिव्ह साइन द्यायचं. सो निगेटिव्ह ऑफ व्हेलॉसिटी ऑफ सेपरेशन टू द रिलेटिव्ह व्हेलॉसिटी ऑफ अप्रोच दिलं. त्याची डेफिनेशन पहिल्यांदा डिफाईन केली व्यवस्थित आपण, पूर्ण मॅथमॅटिकल बघितली. त्याच्यानंतर दोन केसेस आपण लिहितोय. एक केस लिहितोय इलास्टिक कोलिजनसाठी कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन हा 1 आला, तो कसा आला ते ह्याच्यावरनं बघितलं. आणि इन इलास्टिक कोलिजनसाठी V1 इज इक्वल टू V2 ठेवायचं, म्हणजे E इज इक्वल टू 0. हे लक्षात येते का बघा, तो स्टक झाला म्हणजे दोघांची फायनल व्हेलॉसिटी सेम झाली, हे महत्त्वाचं लक्षात ठेवा. कायनेटिक एनर्जीचा लॉस झाला पण फायनल व्हेलॉसिटी दोघांची काय झाली, दोन्ही मासेसची सेम झाली. सो V1 इज इक्वल टू V2. सो वी कॅन डिफाईन द कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन फॉर इन इलास्टिक बॉडी इज इक्वल टू 0. समजलं का बघा इथपर्यंत. राईट डाऊन दिस वन. ओके, चला आत्ताचा एक रेफरन्स घेऊया आपण, आणि एक पुढचं एक एक्सप्रेशन आहे व्हेलॉसिटीचं एक्सप्रेशन. थोडंसं कॉम्प्लिकेटेड म्हणण्यापेक्षा लेंदी आहे, त्यामुळं व्यवस्थित मी सांगतोय त्या पद्धतीनं वहीवरती उतरायचं आणि ते समजून घ्यायचं. डेफिनेटली प्रत्येक टर्म ही समजेल, फक्त लवकर लक्षात राहते का व्यवस्थित पहिल्यांदा बघा. आधी हेडिंग बघूया, डिराइव्ह अन एक्सप्रेशन फॉर फायनल व्हेलॉसिटीज ऑफ बॉडीज. फायनल व्हेलॉसिटीज म्हणजे V1 V2. V1 V2चं एक्सप्रेशन आपल्याला फाइंड करायचं. डिराइव्ह अन एक्सप्रेशन V1 आणि V2 हे आपल्याला सॉल्व्ह करायचं, एवढं तरी समजलं आपल्याला. ओके, सो डिराइव्ह अन एक्सप्रेशन फॉर फायनल व्हेलॉसिटीज ऑफ बॉडीज इन टर्म्स ऑफ देअर मासेस, ज्याच्यामध्ये मासेस पाहिजेत M1 M2 अँड व्हेलॉसिटीज बिफोर कोलिजन म्हणजे U1 U2 व्हेलॉसिटीज त्याच्यामध्ये पाहिजेत. पण कंडिशन काय आहे, हेड ऑन इलास्टिक कोलिजन. आता मगाशी आपण हेड ऑन इलास्टिक कोलिजनची किंवा हेड ऑन कोलिजनची आपण डायग्राम्स ड्रॉ केले होते, त्याच डायग्राम्स इथे ड्रॉ करायच्या. 3 आठवते, बिफोर कोलिजन, ड्युरिंग कोलिजन आणि आफ्टर कोलिजन. सो आधी हेडिंग लिहा, मी सांगतो त्या पद्धतीनं. हेडिंगच्या खाली त्या डायग्राम्स लिहा, डायग्रामच्या खाली कन्सिडरेशन्स लिहा. M1 काय, M2 काय, U1 काय, U2 काय, V1 काय, V2 काय, हे सगळं डिफाईन करा. समजलं. नेक्स्ट, आता हेड ऑन इलास्टिक कोलिजन आहे बघा. मग त्यासाठी आपण कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशनची इलास्टिक कोलिजनची केस इथं डायरेक्ट कन्सिडर करूया. ओके, सो राईट डाऊन हिअर फॉर इलास्टिक कोलिजन, जसं मी आता लिहिलं त्याच पद्धतीने लिहा. फॉर इलास्टिक कोलिजन लिनियर मोमेंटम इज कॉन्झर्व्ड म्हणून लिहिलं, हे इज इक्वल टू हे लिहिलं. मगाशी लिहिलेलंच प्रूफ मी आहे तसं ठेवलेलं आहे. इथपर्यंत आलो. याच्यानंतर मी काय करतो बघा, देअर फोर हा M1 इकडे घेतो. ठीक आहे, सो M1 अपॉन M2 होणार, हा सॉरी हा M2 इकडे घेतो, हे U1 मायनस V1 होणार. ठीक आहे, आणि हे U2 मी इकडे घेतो, सो प्लस U2 होणार आणि इज इक्वल टू काय राहणार, V2 राहणार. इक्वेशन नंबर 1 म्हणायचं. सो मगाशी जे लिहिलेलं आहे त्याच्यामध्येच आपण हा चेंज करून इक्वेशन 1 तयार करूया, म्हणजे V2ची व्हॅल्यू आपण इथं सेपरेट काढूया. सेम इथं कायनेटिक एनर्जी इज कॉन्झर्व्ड, मगाशी लिहिलं सेम त्याच पद्धतीनं प्रूफ चालू करा. हा कॉन्झर्व्ड, कायनेटिक एनर्जी कशी आहे, कॉन्झर्व्ड. इथं काय आहे, लिनियर मोमेंटम कॉन्झर्व्ड आहे. हे सगळं रिपीट करा तुम्ही, हे लिहा, इक्वेशन 1 तयार करा. नेक्स्ट, ऑल्सो फॉर इलास्टिक हेड ऑन इलास्टिक कोलिजन कायनेटिक एनर्जी पण कॉन्झर्व्ह असते म्हणून कायनेटिक एनर्जी कॉन्झर्व्ह लिहिली, हे लिहिलं, हे लिहिलं, मगाच्यासारखंच इथपर्यंत आलो. आणि इथं सुद्धा आपण काय केलं, V2 फाइंड केला. सो देअर फोर V2 इज इक्वल टू, हे इकडे घ्या, सो U1 मायनस U2 प्लस V1, इक्वेशन 2 मिळाला. चालेल का बघा. सो V2 इज इक्वल टू वॉट, U1 मायनस U2 प्लस V1, आणि इकडे V2 किती मिळालेला आहे आपल्याला, U2 प्लस M1 अपॉन M2 U1 मायनस V1. बघा समजलं का. मगाच्याच सगळ्या स्टेप्स आहेत, फक्त हे इक्वेशन मिळवायचं याच्यावरनं, सेम याच्यावरनंच, आणि सेम याच्यावरनं V2 काढायचा. यात पण V2 काढला आणि यात पण V2 काढला. याचा अर्थ काय झालं, दोघांच्या ह्या जर साईड सेम असतील तर ही साईड आणि ही साईड आपण काय म्हणू शकतो, सेम म्हणू शकतो. लक्षात येते का बघा. चला इथपर्यंत सगळ्यांनी व्यवस्थित उतरून घ्या. आता याच्या पुढचा प्रूफ आपण बघूया. म्हणजे ही जी दोन इक्वेशन्स आहेत, इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2, या दोन्हीचा वापर आपल्याला आता पुढच्या कॅल्क्युलेशनसाठी करावा लागेल. बघा इथपर्यंत सगळ्यांना व्यवस्थित समजलं का बघा. आता म्हणूया की फ्रॉम इक्वेशन 1 अँड 2, फ्रॉम
1 and 2. इक्वेशन 1 वरनं आणि 2 वरनं आपण काय करू शकतो, तर ही बाजू आणि ही बाजू काय सांगू शकतो, सेम आहे अशी आपण सांगू शकतो. सो देअरफॉर मी लिहितो बघा, u1 मायनस u2 प्लस v1 इज इक्वल टू ही बाजू म्हणजेच काय m1 अपॉन m2 u1 मायनस v1 प्लस u2. चालेल का बघा, इक्वेशन 1 आणि 2 वरनं ह्या दोन बाजू आपण सांगू शकतो. समजेल इथपर्यंत व्यवस्थित. आता हे थोडंसं आपण सॉल्व करूया. याच्यामध्ये काय करायचं तर u1च्या टर्म्स सगळ्यांना एका साईडला ठेवायच्या, v1च्या टर्म्स सगळ्या एका साईडला ठेवायच्या. आता इकडे u1 मायनस u2 आहे प्लस v1 आहे आणि पलीकडले टर्म आहे m1 अपॉन m2 u1 मायनस v1 प्लस u2 आहे. तर हे थोडंसं आपण सॉल्व करू. सो देअरफॉर u1 मायनस u2 प्लस v1 इज इक्वल टू m1 u1 अपॉन m2 मायनस m1 अपॉन m2 v1 प्लस u2. हे फक्त मी सिम्प्लिफाय केलं. चालेल. आता हे u2 एकत्र करूया, हे u1 इकडं आणूया. सो देअरफॉर हे v1 ही v1ची टर्म इकडे घेऊया प्लस m1 अपॉन m2 v1. सो लेफ्ट साईडला आपण v1 तयार करूया. सो हे m1 अपॉन m2 u1 हे ट्वाइस u2 होणार, हे u2 आणि हे u2 प्लस होणार आणि हे मायनस u1 होणार. चालेल का बघा. सो v1 m1 v1 अपॉन m2 इज इक्वल टू m1 u1 अपॉन m2 मायनस प्लस ट्वाइस u2 आणि मायनस u1. ओके. नेक्स्ट ह्याच्यामधनं v1 कॉमन काढूया. सो इट बिकम्स 1 प्लस m1 अपॉन m2. प्रत्येक स्टेप समजते का बघा. आणि उजवीकडच्या इक्वेशनमधनं याच्यामधनं u1 कॉमन काढू. सो u1 कॉमन काढलं तर इथं राहणार आहे m1 अपॉन m2. बघा इथनं u1 कॉमन काढला आणि मायनस हा 1 आणि प्लस हे आहे तसंच. सो ट्वाइस u2. चालेल का बघा. सो v1 इंटू ब्रॅकेट 1 प्लस m1 अपॉन m2 इज इक्वल टू u1 इंटू ब्रॅकेट a1 अपॉन m2 मायनस 1 प्लस ट्वाइस ऑफ u2. नेक्स्ट थोडासा आतमधला ब्रॅकेट व्यवस्थित सॉल्व करू. सो देअरफॉर v1 हे m2 प्लस m1 अपॉन m2 चालेल का इज इक्वल टू u1 इंटू ब्रॅकेट हे m1 मायनस m2 अपॉन m2 चालेल. सो प्लस ट्वाइस ऑफ u2. बघा आपण फक्त ब्रॅकेट काय केला, ब्रॅकेट इन डिटेल सॉल्व केला. सो m1 प्लस m2 एकदा झालं आणि m1 मायनस m2 एकदा झालं. सो आता आपल्याला v1 फाइंड आउट करायचं आहे. सो आपण v1 साठी यांना आता इकडे मल्टिप्लाय करू. सो देअरफॉर v1 इज इक्वल टू हे रिव्हर्स m2 होणार आणि हे m1 प्लस m2 होणार आणि हा इकडचा ब्रॅकेट m2 प्लस ट्वाइस ऑफ u2. यांना आपण पलीकडे आता मल्टिप्लाय करतोय म्हणून टर्म्स काय झाले आता रिव्हर्स झाल्या. सो आपल्याला v1 मिळणार आहे u1 इंटू ब्रॅकेट m1 मायनस m2. बघा u1 इंटू ब्रॅकेट m1 मायनस m2 अपॉन m1 प्लस m2. चालेल का. हा m2 कॅन्सल होईल ना आणि प्लस आतमध्ये जर यांना मल्टिप्लाय केलं तर m2 अपॉन किंवा ट्वाइस m2 अपॉन असं लिहूया, ट्वाइस m2 अपॉन m1 प्लस m2 आणि इकडे ह्याला मल्टिप्लाय कशाच होणार आहे u2 ने मल्टिप्लाय होणार आहे. बघा सिम्प्लिफाय होतंय का बघा. सो m1 m2च्या फॉर्ममध्ये इक्वेशन आलं ॲज वेल ॲज u1 u2च्या फॉर्ममध्ये इक्वेशन आलं. सो दिस इज द फायनल व्हेलॉसिटी ऑफ द फर्स्ट बॉडी दॅट इज v1. लक्षात आलं का बघा. सेम असंच v2 काढायचं आहे. सो आता ही जी व्हॅल्यू आहे ही व्हॅल्यू आपण हे इक्वेशन जे आहे इक्वेशन नंबर 2 पुट दिस व्हॅल्यू इन इक्वेशन नंबर 2. थोडंसं कॉम्प्लिकेशन्स आहेत बघा पण मी थोड्याशा एक्स्ट्रा स्टेप्स लिहितोय जेणेकरून तुम्हाला इन डिटेल ते समजून जाईल. चला मग ही जर व्हॅल्यू आपण या ठिकाणी पुट केली कुठल्या इक्वेशनमध्ये
खालच्या इक्वेशन्समध्ये पुट केली तर V2 आपल्याला मिळणार. देअरफॉर V2 इज इक्वल टू U1 मायनस U2 प्लस ही सगळी व्हॅल्यू म्हणजे काय U1 इंटू ब्रॅकेट M1 मायनस M2 अपॉन M1 प्लस M2 प्लस ट्वाइस ऑफ M2 अपॉन M1 प्लस M2 इंटू U2. चालेल का बघा. सो अगेन वी विल कॉमन टर्म U1 आणि U2 आता कॉमन काढूया आपण, कारण इथं बघा इथं एक U1 ची टर्म आहे, इथे एक U1 ची टर्म आहे, इथं U2 ची टर्म आहे, इथे U2 ची टर्म आहे. सिंपल. जर आपण U1 आणि U2 कॉमन काढला तर मी आता मग हवं तर डायरेक्ट इक्वेशन लिहितो. सो U1 इंटू ब्रॅकेट इथं आहे बघा, हे U1 कॉमन काढलं तर M1 आणि M2 ची टर्म कशी राहील ट्वाइस ऑफ M1 अपॉन M1 प्लस M2 ट्वाइस ऑफ M1 अपॉन M1 प्लस M2. सो ही पहिल्यांदा आपण काय केलं U1 ची टर्म कॉमन काढली प्लस U2 ची टर्म कॉमन काढली तर काय होणार आहे प्लस U2 ची टर्म जर कॉमन काढली तर काय होईल. सो M2 मायनस M1 M2 मायनस M1 अपॉन M1 प्लस M2. फक्त व्हेरीफाय करा ही इक्वेशन्स बरोबर आहेत का. M2 मायनस M1 अपॉन M1 प्लस M2. सो जस्ट चेक वेदर दीज इक्वेशन्स आर करेक्ट ऑर नॉट. बघा समजतंय का काही. सो दोन इक्वेशन्स मिळवले आपण, एक V1 आणि V2. थोडासा लेंदी प्रूफ होतोय मी मान्य करतो. ही सुद्धा टर्म सोपी आहे, फक्त इन डिटेल सॉल्व करावी लागते. ह्यातली कॉमन कॉड बघा डेफिनेटली येतं आहे आन्सर, हे मी सॉल्व केलेलं आहे नोट्समध्ये ते. सो आपल्याला मगाच्या सेम प्रोसिजर प्रमाणे गेलो आपण आणि V1 आणि V2 ची व्हॅल्यू काढली. म्हणून आपण याला म्हणू शकतो डिराइव्ह अन एक्सप्रेशन ऑर दिस इज अन एक्सप्रेशन फॉर फायनल व्हेलॉसिटीज. बघा V1 आणि V2 ना. सो दीज आर द फायनल व्हेलॉसिटीज ऑफ द बॉडी इन टर्म्स ऑफ देअर मासेस आहेत अँड व्हेलॉसिटीज बिफोर कोलिजन U1 U2 U2. लक्षात आलं. सो दीज आर द एक्सप्रेशन्स. बघा कोलिजनमधला आज काय काय पार्ट आपण बघितलेला आहे. थोडासा अवघड वाटेल पण लिहून काढा तो. यात काही शंका कुठं असेल तर डेफिनेटली विचारा. हे सोपं आहे, मी स्टेप बाय स्टेप आणि एखादी एक्स्ट्रा स्टेप बुकपेक्षा केलेली आहे, तुम्ही बुकमध्ये चेक करा. एक्स्ट्रा स्टेप्स लिहून तुम्हाला ते सांगायचा प्रयत्न केलेला आहे. ओके. सो हे आज जेवढं काही झालं कोलिजनचं, अजूनही कोलिजनमधला बराचसा पार्ट शिल्लक आहे. सो तो आपण पुढच्या लेक्चरला बघूया. सो आजचं जे काही झालं ते व्यवस्थित नोट्स प्रिपेअर करा आणि याच्यामध्ये काही शंका असेल तर डेफिनेटली विचारा. आपण भेटूया पुढच्या लेक्चरला. थँक्यू सो मच.